खाऊ आणते तुला खाऊ घेऊन ते माझ्या शेतात ऑफरवाला जरी असेल तर मी जास्त घेत नाही अगोदर यूज करून घेते जागे जा घे लागेल ओके तर वाटतात पण अजून थोडंसं स्पीडने वाढायला पाहिजे असं मला वाटतं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता संध्याकाळची वेळ आहे आणि बघा झोप काढून उठलेली आहे. वाजलेत मला वाटतं 5-6 झाले असतील. आज वार आहे, गुरुवार आहे ना. हां गुरुवार आहे आज. कुणालचे बाबा आहेत खाली बसले. चहा ठेवला गॅसवरती आणि चहा पिऊन कपडे चेंज करायचे आणि जायचं आहे मला डीमार्टमध्ये माझ्या आवडीच्या ठिकाणी. कुणालचे बाबा तिकडे जाणार त्या साईडला शाळेवरती, मग ते जाता जाता मला सोडणार आहेत. तर पटापट सगळं आवरून घेते आणि मग तुम्हाला मी थोड्या वेळाने भेटते. बघा एकदम गाढ झोपेत आहे. तर बघा कुणालचे बाबा चहाची वाट बघतात आणि हा बघा वाघ्या पण गाढ झोपेत आहे. आणि हा बघा कुणाल इकडे बघ, चेहरा तर दिसतच नाही आहे, असं एकदम काळा काळा दिसतोय चेहरा. हां आता दिसला. चला आता हे जरा पसारा आहे ना तो सगळं आवरायचं आहे आणि मग निघायचं आहे. हां चल मी खाऊ आणते तुला खाऊ घेऊन ते माझ्या शेतात खाऊ असं नाही करायचं. तर सोड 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 आकडे हो बा पण तेव्हा कुणालच्या बाबांना चालले शाळेवरती. बापरे हे गाडी गचके येते, रस्ता खराब आहे ना. तर जाता जाता ते मला आता सोडतात डीमार्टमध्ये. कांदिवलीचं जे महावीर नगर आहे तिथे डीमार्ट आहे, तिकडे मी जाणार आहे. आणि माझ्या आवडीचं ठिकाण आहे डीमार्ट. ओळखीचं ते डीमार्ट म्हटलं का मला जरा बरं वाटतं, आनंद मिळतो. काल मी कम्युनिटीमध्ये पोस्ट टाकली होती की व्हिडिओ येणार नाही, म्हणजे काल नव्हता व्हिडिओ आला. आणि मग दिवसभर मी आराम केलेला आहे आणि संध्याकाळच्या वेळेस मग आता मी बाहेर पडलेले आहे डीमार्टमध्ये जायला. दारी बंद करते, गाड्यांचा आवाज भरपूर येतो. तिकडे गेल्यावरती मला जरा बरं वाटेल ना म्हणून मग डीमार्टमध्ये चालले. थोडंसं मोठं शॉपिंग करायची, मनाचा आनंद. किती वाजता येणार मग मला? हां मला तिकडे डीमार्ट तिथे घ्यायला याला. हां 7-6 वाजता मी इथे 35 पर्यंत. म्हणजे माझ्याकडे 1.5-2 तास आहे. 1.5-2 तास मस्तपैकी डीमार्टमध्ये फिरायचं. 7-7:30च्या नंतर कुणालचे बाबा येतील. तर निघत्यावेळी तुम्ही पाहिलं शेरू कसा माझी ओढणी आहे ना ओढून काढत होता. म्हणजे जेव्हा पण कधी मी बाहेर जायला निघते ना, म्हणजे घरामध्ये काय मी ओढणी घेऊन नसते, आपण बघा कुर्तीवरच असतो. पण जेव्हा बाहेर जायचं असलं मी ओढणी घेते. आणि मला वाटतं कदाचित त्याला ही गोष्ट लक्षात आली असेल की ओढणी घेऊन आई निघाली म्हणजे कुठेतरी बाहेर जात आहे. त्याच्यामुळे तो ओढणी आहे ना दरवेळेला मी कुठे पण जाते ना त्यावेळेस तो असा खेचत बसतो ओढणी माझ्या अंगावरची. तर त्याला गोड गोड बोल मी हे केलं आणि मग निघाली घरातून. कुणाल होता त्यांच्यासोबत. तर कम्युनिटीमध्ये पोस्ट केली आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या की प्रिया काळजी घे तब्येतीची म्हणून. 2 दिवस झाले ना माझी तब्येत म्हणजे बरी नव्हती वाटत मला. झोप ना माझी पूर्ण होत नाही ताईंनो. म्हणजे बऱ्याच वेळा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की झोपेमुळे मला भरपूर असा त्रास होतोय. आणि 2 दिवस माझे डोळे इतके चुरचुर होते ना, असं खूप डोळ्यातून माझ्या पाणी येत होतं. त्याच्यामुळे मी ना आज काय केलं, सकाळी उठलीच नाही लवकर. 8-8:30ला उठली. म्हटलं चला आज आपण थोडंसं स्वार्थी होऊया. आणि झोपूनच राहिली आणि 8:30च्या नंतर उठून मग घरातलं काम सगळं केलं मी. पण माझी झोप पूर्ण झाली ही एक महत्त्वाची गोष्ट झाली आणि त्याच्यामुळे मला असं खूप असं बरं वाटलं असं. तर डीमार्टमध्ये पोचली मी आणि सुरुवात केली सामान खरेदी करायला. वाणसामानापासून सुरुवात केली म्हणजे कडधान्य वगैरे. तर इथे डीमार्टमध्ये ना आपल्याला आपल्या एक सबस्क्रायबर आहेत ज्या ताई आहेत ना त्या भेटल्या मला. माझं लक्ष नव्हतं पण त्यांनी समोरून मला हाक मारली की ताई मी तुमचे व्हिडिओ बघते म्हणून. आणि त्यांनी नंबर वगैरे घेतला माझा आणि म्हणजे गप्पा गोष्टी वगैरे झाल्या आमच्या. तर थोडंसं म्हटलं कॅप्चर करूया तुमच्याशी शेअर करूया. असे सबस्क्रायबर जेव्हा भेटतात ना मला असं खूप आनंद होतो ह्या गोष्टीचा. तर त्यांच्याशी बोलून झाल्यानंतर मग मी मसाले सेक्शनहून तिथे आले आणि बऱ्याचशा वस्तू ऑफरमध्ये लागलेल्या आहेत का त्या अगोदर मी चेक करून घेतल्या. नंतरला मी आली फर्स्ट फ्लोअरला. आता आमच्या इथे जे डीमार्ट आहे ना ते 3 मजल्याचं आहे, म्हणजे तळाला आहे आणि फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअर म्हणजे 3 मजली झालं म्हणजे.
तर कपड्यांच्या सेक्शनमध्ये आली, तिथे पण भरपूर अशा ऑफर अशा लागल्या होत्या आणि खूप छान छान कपडे होते. तर मला जितकी माहिती आहे डीमार्टबद्दल ती आज तुमच्यापर्यंत म्हणजे शेअर करते तुमच्याशी. तर आमच्या इथे बुधवारच्या दिवशी सर्व नवीन माल डीमार्टमध्ये भरला जातो. आता आज वार होता गुरुवार, मी जेव्हा गेली ना म्हणजे आदल्या दिवशी सगळं नवीन माल इथे भरला होता. म्हणजे अगदी भांडी, कपडे, वाण सामान वगैरे सगळं, जास्त करून साबण आणि आता जे लोशन्स वगैरे आहेत, क्रीम वगैरे, ते पण भरपूर अशा ऑफरमध्ये ना सगळं लागलं होतं. आणि खूप अशा वेगवेगळ्या कंपनीचं सगळे ना असे प्रोडक्ट वगैरे लावून ठेवले होते. खूप मस्त मस्त वस्तू होत्या. आता हे माझं आवडीचं सेक्शन म्हणजे भांडी. इथे मी आले ना की स्टीलची भांडी, प्लास्टिकची भांडी मला अजिबात आवडत नाही. स्टील, पित्तळ, तांबा वगैरे अशी बघा भांडी असतात, त्या यांच्यामध्ये मी खूप रमते. म्हणजे भले मला घ्यायचं काही नसतं, पण मी ते म्हणजे बघत राहते की हे घेऊ का, ते घेऊ का, असं मला अशी खूप इच्छा पण होते घ्यायची. फारसं असं काही घ्यायचं नव्हतं कारण घरामध्ये भरपूर अशी भांडी आहेत. पण एक 10 ते 15 मिनटं मी तिथे रेंगाळत राहिले आणि असे म्हणजे होतात ना नेत्रसुख म्हणतात ना ते सगळं मी घेत बसले. आता हे बघा, हे चॉपर आहे ना, ह्याच्यामध्ये मग भरपूर असे ऑफर होते. 200 रुपयाला हे चॉपर होतं डीमार्टचं आणि वेगवेगळ्या कंपनीचे पण होते. तर सर्व खरेदी करून घेतली आणि मग आले काउंटरवरती. आज डीमार्टमध्ये भरपूर अशी गर्दी होती कारण आता बघा 2-3 दिवस सुट्टी आहे का ना. 25 तारीख म्हणजे 25 जानेवारी, 26 जानेवारीला सगळ्यांना सुट्टी असते, त्याच्यामुळे बहुतेक जण खरेदीला की ना आज आले होते. आणि कसं काउंटरवरती एक 10-15 मिनटं गेली माझी आणि मग बाहेर पडली मी त्या गर्दीतून. कुणालचे बाबा बाहेर वाट बघत होते. खूप बरं वाटलं मला डीमार्टमध्ये. मी 1.5-2 तास घालवलं, पण इतकं मला बरं वाटलं ना, मनाचं समाधान झालं माझ्या. मगाशी बघा मी तुम्हाला म्हणजे बोलता बोलता म्हणाले की आज थोडंसं स्वार्थी होऊया. खरंच मी आज ना विचार केला की का मी सगळ्यांचा इतका विचार करते आणि मी स्वतःसाठी का विचार करत नाही. कारण सगळ्यांचं करता करता सध्या माझी हालत खराब झालेली आहे आणि मला ते जाणवतंय की माझी तब्येत कुठेतरी बिघडत चाललेली आहे. पण इतर लोकांना त्यांची काही पर्वा नाही आहे. कारण मी बघते घरामध्ये 2 दिवस झाले माझी तब्येत बरी नाही, कोणाला काही पडलेलं नाही. फक्त कुणालचे बाबा आहेत त्यांना चिंता आहे आणि कुणाला चिंता आहे, बाकी कोणाला काही देणं घेणं नाही आहे. म्हणजे झोपून जरी असले ना दुपारच्या वेळेस, तर का झोपलेली आहे, काय झालं, काय असं साधी चौकशी पण कोण करत नाही. त्याच्यामुळे म्हटलं सगळं आता सोडून द्यायचं, फक्त आपला नवरा, मुलगा, भाग्या, शेरू ह्यांच्यासाठी जगायचं असं मी आता मनाशी ठरवलेलं आहे. आणि भले आपल्याला कोण स्वार्थी म्हणाल ना तरी पण चालेल. आणि हा विचार मी आता पक्का केलेला आहे. थोडंसं सामान की नाही भरून ठेवलं आणि थोडंसं बाकी आहे भरायचं. तुम्हाला दाखवायचं आहे थोडंसं सामान, म्हणजे वेगळं थोडंसं आहे, दाखवते. आणि भाग्या आणि शेरू यांच्यासाठी खेळणी ना ऑर्डर केली होती मी, त्या आलेली आहेत, ऑनलाईन ऑर्डर केलेली. तर ती परत फोडली नाही आहेत, आता फोडून तुम्हाला दाखवते. पुन्हा दाखव रे, दोघं खेळतील ना मग. आणि कुणालच्या बाबांना म्हणजे घरात घालण्यासाठी असे टी शर्ट वगैरे घेतलेले आहेत, म्हणजे ते एक तुम्हाला दाखवते. म्हणजे सगळ्या वस्तू नाही पण त्या नेमक्या वस्तू आहेत ना काही, ते तुम्हाला मी दाखवते. कुणाला देते दोघांनी भरपूर दंगा केला भाग्या आणि शेरू. एक मिनटं, तर मला ऑफरमध्ये जे मिळालं ना ते मला दाखवते तुम्हाला. हे बघा, हे लायटर आहे ना, आमच्या घरातलं खराब झालं होतं तर हे लायटर आणले आणि खूप स्वस्त पडले ऑफरमध्ये. आणि 1 वर्षाची गॅरंटी वॉरंटी आहे ह्याच्यामध्ये. त्या जोडीला एक सुरी आहे आणि ते सोलणं असतं ना सोलायचं ते. तुला ते दे तिकडं, थांब जरा, आवाज करू नको. कुणाची घाई चालली आहे पॅकेट खोलायची. ह्या टी शर्ट कुणाच्या बाबांना बघा आणले, 99 वाला टी शर्ट. इकडे या जरा, ह्या साईडला ते समोर बसलेले आहेत. 99. आज मजा आली आहे शॉपिंग करायला, मला असं खूप बरं वाटतं. ते बघतो खेळणी बोलतो, बघते त्याला फळणी पडून दे त्याची. ते कपडे ना त्यांचे सगळे गावाला आहेत ना, त्यांचा आवाज भाव आहे, त्याच्यामुळे या 2-3 टी शर्ट फक्त घेऊन येईल त्यांना घरात घालायला. चांगले बघ, कलर आवडले का त्यांना, आता आवडतं का काय माहिती. याच्या हाफ पॅन्ट वगैरे काय दाखवते आता. हाफ पॅन्ट आणलं 2. आणि ते लोशन दे, थंडी भरपूर चालू झालेली आहे त्याच्यामुळे. हे एक नवीन बोरोप्लसचं लोशन ऑफरमध्ये होतं, बाय 1 गेट 1, त्याच्यामुळे हे घेतलेलं आहे आम्ही. बाय 1 गेट 1 वाले, स्पेशल ऑफरवाली आहे. स्पेशल बाय 1 गेट 1 जे ऑफर असेल ना ते पहिला उचलते, बाकी नसतं नाही. आणि म्हणजे ज्या वस्तू ऑफरमध्ये मिळाल्या त्या तुम्हाला बाय 1 गेट 1 म्हणजे काय, 100 रुपयाची वस्तू पण नसते त्याला. किंवा ही जिंजर गार्लिकची पेस्ट, ही पण मला ऑफरमध्ये भेटलेली आहे, बाय 1 गेट 1 मध्ये भेटलेली आहे. 25 रुपयाची ही पेस्ट आहे बघा. त्यामुळे ही पण मी उचललेली आहे, पण मी आता जास्त नाही घेतलं, एकच पॅकेट म्हटलं पहिला अगोदर वापरून बघूया.
जर का आपल्याला नाही पसंत पडली तर त्याच्यामुळे ऑफरवाला जरी असेल तर मी जास्त घेत नाही, अगोदर यूज करून घेते आणि जरा चांगलं वाटलं मग नेक्स्ट टाईममध्ये वापरायचं. हां, आणि आता भाग्य आणि शेरू यांची खेळणी तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे कुणाला फोडून ठेवलं पॅकेट. हे बघा, हे मी खास त्याच्यासाठी मागवले. हा एक बॉल आहे. हवे बघ काय खेळणी. हे बघा, हे असं आहे, खेळलं पाहिजे. हे घे, जागे जा, घे लागेल बाकी तर. हा एक गाजर तुला हवा, बागे तुला पण पाहिजे. काय पाहिजे, हे पाहिजे काय पाहिजे. हे माझा वागू माझ्या शान आहे. आणि हे बघा, हे मी कधी ऑर्डर केलेलं आहे, त्याचं 5-6 दिवस झाले ऑनलाईन बुक केलं, पण ते आज आलेलं आहे. त्याच्यामुळे हे आता त्यांना ना खेळायला बरं पडलं. घ्या, हे घ्या, हे घे बघायला खेळायचं. आता हे थोडंसं सामान भरायचं बाकी आहे, ते भरून ठेवते. तुला ते साबण दे जरा, अजून एक ऑफर भरायची मला मी दाखवते. ते आंघोळीचं साबण. हां, हे बघा, हे सिंथॉल साबण आहे ना. म्हणजे तुम्ही जर का डीमार्टला गेलात आत्ता सध्या ह्या थंडीच्या सीझनमध्ये ऑफर कशासाठी भरपूर आहे आज सांगते मी. साबण आहेत ना त्याच्यावरती आणि हे लोशन वगैरे त्याच्यावरती भरपूर असे ऑफर आलेले आहेत. म्हणजे माझा बराच वेळ हे सगळं बघण्यामध्ये गेलेलं आहे. खूप लेट झालं मला घरी यायला. चला आता हे सगळं आवरून ठेवते. हे घ्या, खेळा. दोघं खुश बघ किती झालेत ते. हे बघ माझा शेरू ते बघ कसं करतोय. बाबू काय आहे ते? बॉल आहे, बॉल. इथे टी शर्ट घालून बघ ना. त्या आता आणलेत तर जरा माझ्या वागडू माझ्या शान आहे. भागडू माझा मजा केला. आपण घे, हे घे सगळे तुला. त्या शेरूला द्यायचंच नाही. तर बघितलं आला ना, हा शेरू जाम चॅप्टर आहे. हा भांडून बोलतात ना, भांडून घेणार आहे. टी शर्ट तर कुणालचे बाबा ना तुम्हाला टी शर्ट घालून दाखवतात. बघूया कसे दिसत आहेत ते नवीन नवीन टी शर्ट. ते जरा चेंज करतायत. पण घालू का? हा कलर नाही आपल्याकडे. हे बघा, उभा राहून दाखव, छान दिसतात. कुणाला ब्लॅक उजेड उजेड. हा, हे मस्त वाटतं. मागे मागे जा जरा. मागे म्हणजे मागे हो, पुढे असं. बाबा आमच्या घरामध्ये पसारा बघा, त्याला सगळं आवरून ठेवते पसारा. हा घालून बघ तू कुणाल. तुला आवडत नाही ना मी चॉईस केलेले कलर, म्हणून मी नाही आणले. मग मी तुला हवे तू बाबा स्वतःच घेऊन जा. बघू दे, घालून बघ. तुला होत असेल तर तुला पाहिजे. तुला आवडत नाही ना मी चॉईस केलेले कलर, म्हणून. तर कलर घ्यायचे राहिले. केसांचा कलर बघा, केसांची हालत तर झाले माझ्या ना. केसांना काय समजत नाही. म्हणजे तुम्हाला जर का माहिती असेल तर मला थोडीशी माहिती द्या. केस मी धुते आणि 2 दिवसांनी आपोआप त्या केसांमध्ये तेल सुटतं. का असं होतं काय माहिती आहे? नाही नाही काय माहिती नाही. गावाला पण तसंच व्हायचं. म्हणजे केस धुवायच्या आधी मी तेल लावते माझ्या केसांना आणि धुवून झाल्यानंतर 2 दिवस गेले ना की आपोआप ते केस माझे ना चिकट होतात. काय समजत नाही. आता हे बघा, हे आता मी तेल वगैरे काही नाही केसांना लावलेलं, तरी पण बघा ते केस अशी असं वाटतं की भरपूर असं तेल लावलेलं आहे. काय समजत नाही का ते. आठवड्यात 2-4 वेळा तेल लाव, 2दा-3दा तेल लाव. नाही, जेव्हा केस माझे धुवायचे असतात ना त्यावेळेसच मी तेल लावते, नाहीतर असं मी तेल लावत नाही. म्हणजे अगोदर आदल्या दिवशी रात्री किंवा सकाळी केस धुवायच्या आधी 1-2 तास आधी तेल लावून ठेवते. 2 दिवसांनी पुन्हा ते केसांना आपोआप तेल सुटतं. आता कशामुळे काय माहीत नाही. तुम्हाला जर काय माहीत असेल तर सांगा मला, ह्याच्यावरती काय ते उपाय. म्हणजे एकदम चिपचिप चिपचिप वाटतं. आता पण बघा असं वाटतं ना भरपूर तेल छान म्हणजे थापलं आहे मी असं केसांना, असं सगळं झालेलं आहे. तरी माझा हेअर कलर आणायचा राहून गेला. आता बघूया नंतरला. म्हणजे आता 1-2 दिवस सुट्टी आहे कुणालच्या बाबांना शाळेला, त्याच्यामुळे सर्व निवांत आहे उद्याला. तर चला आता थोडंसं घरातलं काम बघा बाकी आहे माझं, ते करून घेते. आणि आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, जरा सबस्क्राईब करा चॅनलला. सबस्क्रायबर काय वाढत नाहीत चॅनलचे. नाही पण आज आपल्या चॅनलवरती 17,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले. आणि तसे मला मेसेज पण आले व्हॉट्सअपला आणि कमेंट्समध्ये पण आपल्या बऱ्याच ताईंनी मला विश केलेलं आहे, कॉंग्रॅच्युलेशन म्हणून. म्हणजे हळूहळू काय होईना पण सबस्क्रायबर आपले वाढतात, पण अजून थोडंसं स्पीडने वाढायला पाहिजे असं मला वाटतं. पण तसं होत नाही. स्पीड थोडासा कमी पडतोय. स्पीड लो आहे. हां, त्याच्यामुळे जाऊ दे, जे काय आहे ते आहे.
जेव्हा देवाची इच्छा होईल तेव्हा सगळं काही ठीक होईल असं मी मानते आणि सोडून देते. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. बाय बाय सर्वांना.